शिवघोषणेने शिवगजराने हे वातावरण अक्षरशः डुंबून गेलंय आणि एक वेगळाच जोश जल्लोष उत्साह आणि उमेद या वातावरणामध्ये आणि सर्वांच्या मनामध्ये सळसळणारी आपल्याला दिसत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की यशस्करं भगवन्तं प्रपद्यं तदेव राजा पतिर्भवो वा संकीर्णनाथा सततं दीर्घमायुः ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ असतो मा गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय ॐ शान्ति शान्तिः ॐ गणपति गणपतिगुणवरामहे कविं कविना सारखे पुढे कलेक्शन
पाय पडतात माझी फाटी आहे नितीक्षा फाटी आहे माझी फाटी आहे भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की वंदे वंदे पुढे चला मागचे पण तो मेन ओंकार असा मराठी जावं चला चल ओंकार तू घालतो एकच कॅपॅसिटी बटन
विश्वमिदं जगत् शर्मचन्द्रश्च सूर्यश्च शर्म ब्रह्म प्रजापति भूतं वदिष्यते भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मादहमिदम् अवस्तरण उपस्तरण उपकरणं प्रजा शूरां भूयादुपस्तरणं प्रजाये पशूनां भूयासं प्राणापानो मृत्युरपादं प्राणापानो आशिष्टं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतिं देवेभ्यो वाचमुद्यासुकं शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तं मा देव अवन्तु शोभायै पितरो न वदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ मधुवातारुतायते मधुक्षरं सिन्धवः माध्वीर्न सन्तोषधिः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवं रजः मधुदेवरस्तनः पिता मधुमानो वनस्पति मधुमागुम् अस्तु सूर्यः मा दीर्घावो भवन्तु नः ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः. जोरदार स्वागत आहे आदरणीय मुख्यमंत्री तसंच आदरणीय श्री रोजी खवटे, आदरणीय श्री सदानंद तालावडे, आदरणीय श्री निळकंठजी हरणकर यांचं श्री कार्लो सर यांचंही मनपूर्वक स्वागत आणि ब्रह्मवृंदांच्या तर्फे महाराजांच्या पुतळ्याला आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत
विश्वतो वृद्धां गन्तिष्ठन्नशाकुलम् सहस्रशेषा पुरुषाः सहस्राक्षं सहस्रपात् काळामध्ये ज्याला आपण चलन किंवा करन्सी म्हणतो ते तिथे मांडलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र आणि अस्त्र आहेत. मराठा तलवार, दांडपट्टा, बोंब, अफगाण सुरा, पेशगा, कुऱ्हाड, परशू, फरशी, भाला, धान, कट्यार, गुळ, सांग, मल्लम, धनुष्यबाण, विजयनगरी कट्यार, अंकुश, जांबिया, तलवारीच्या मुठी, वाघनख, बिचवा, शिवकालीन नाणी, भारतीय चलनी नाणी आणि तसाच त्यांचा आजवरचा झालेला प्रवास, तोफगोळे अशा नानाविध वस्तूंचा संग्रह श्री जोसेफ लोपेस यांनी केलेला आहे आणि अतिशय सुरेख असं कार्य जोसेफ लोपेस हे करत आहेत. आपल्याला स्वतः शिवप्रेमी त्यामुळे या कार्यामध्ये एवढे रस घेतात आणि त्याची संशोधन मुंबई नाणी समिती तसंच एशियाटिक समिती कोकण कला विभाग सदस्य असलेले जोसेफ लोपेस, पुरातन नाण्याचे प्रदर्शक ज्यामध्ये शिवकालीन नाणी, पेशवेकालीन नाणी, पोर्तुगीजकालीन नाणी आणि ब्रिटिश इंडिया आणि रिपब्लिक इंडियाची नाणी देखील त्यांच्या संग्रहामध्ये आहेत. उभे राहा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, प्रजापती, भूपती, गणपती, सुवर्णरत्नाधिपती, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, ब्राह्मण प्रतिपालक, मुघल जनसंहारक, श्रीमान योगी योगीराज, बुद्धिवंत, गुणवंत, कीर्तिवंत, सामंतवर, धर्मधुरंधर, श्रीमंत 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 महाराजाधिराज, छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. धन्यवाद कृतिका. संपूर्ण गोवाभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षपूर्ती निमित्त अनेकविध कार्यक्रम चालू आहेत आणि सगळे मान्यवर या सगळ्या कार्यक्रमांना, विविध कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत सकाळपासून. आपण पुन्हा एकदा त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. खरोखर शिवाजी महाराज हे एक अद्भुत आणि अद्वितीय असं व्यक्तिमत्व. अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी. अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी. उंचावरचा चंद्र सांगतो, जिती जागती रात शिवाजी. मावळचा हा गडी रांगडा, मानत नाही जात शिवाजी. शत्रूला हमखास भेटतो, प्रत्येकाच्या आत शिवाजी. सह्याद्रीच्या कडेकपारी, दिशा दिशांना ज्ञात शिवाजी. भोळ्या भाळ्या रयतेसाठी
पाठीवरचा हात शिवाजी, स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती अरमानोकी बात शिवाजी, इतिहासाच्या पानोपानी पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी, इतिहासाच्या पानोपानी पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी. आणि म्हणूनच तर आपणही महाराजांची 350वा हा जो राज्याभिषेक वर्षपूर्ती समारंभ आहे तो साजरा करण्यासाठी अगदी मनापासून आपल्या काळजाच्या अंतःकरणापासून खोलीपासून काळजाच्या खोलायसान जसं आम्ही कोकणीत म्हणतो असं अत्यंत मनोभावे इथे सगळेजण जमलेलो आहोत. मी सगळ्यांना विनंती करते की जिथे खुर्च्या दिसतील तिथे बसून घ्या, कारण अतिशय उत्तम आणि दर्जेदार असा कार्यक्रम यापुढे इथे संपन्न होणार आहे. आपल्यामध्ये उपस्थित आहेत आदरणीय गोवा राज्य मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, आपल्यामध्ये आहेत आदरणीय गोवा राज्य पर्यटन मंत्री श्री रोहन खवटेजी, आदरणीय गोवा राज्य मत्स्य मंत्री श्री नीलकंठ हारणकरजी, आदरणीय राज्यसभा खासदार श्री सदानंद तानावडेजी, तसंच आपल्यामध्ये आहेत ZT मेंबर कविता कुपेश नाईक, सरपंच पेंडी फ्रँक स्वप्नील सोडणकर, तसंच सरपंच सुकूर सोनिया पेडणेकर. मी दोन्ही सरपंचांना विनंती करते की त्यांनी कृपया सर्व मान्यवरांना मंचावर घेऊन यावं. श्री स्वप्नील सोडणकर. तसंच आपल्यामध्ये अल्दोना MLA कार्लोस सर हजर आहेत, त्यांचंही आम्ही मनापासून स्वागत करतो. स्वागत सर. सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन आम्ही स्वागत करतोय. लिंक असते ना मला ते लाईव्ह आहे ना ते फेडर डायरेक्टर टुरिझम श्री सुनील अंचिपका IAS. Kind request you sir to come on stage. किती नंबर आहे तसेच माझे समकार खूप मान्यवर हजीर असतात, सगळ्यांची नावं घेऊ शक्य ना, पण तरी खास करून श्री संजय बालावलकर, श्री अवधूतबाब पर्रीकर यांचे आम्ही मनाकाळजाचं स्वागत करतात. शिवप्रेमी परवरी घडून हाडटा हो भव्य दिव्य असो सुवाळो, सगळ्यांचे स्वागत. परतून एक फावट टाइम्स ऑफ इंडियाचे विनायक प्रभू हांचे बी स्वागत. हांव पेंडी फ्रांसचे सरपंच श्री स्वप्नील सोडणकर हांच्या लागीं मागता की तांणी येवकाराचे उलोवप करचे. दीप प्रज्वलनान कार्यावळीची सुरवात करूया. आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय पर्यटन मंत्री तसेच सगळ्या मानेस्तांक विनंती करता की तांणी दिवली पेटोवन या सुंदरशा भव्य दिव्य अशा कार्यावळीची सुरवात करची. स्टेजीच्या दावे वटेन खूप जण उभे दिसतात, पण स्टेजीच्या उजव्या वटेन कितल्योश्योच खुर्च्यो खाली बी आसात, रिकाम्यो आसात. उपकार करून थंय तुमी बसून घेवचे. सगळ्यांनी बसता घेवची, सगळ्यां खातीर बसपाची सोय आसा. परवरकारांनी व्यवस्थित सोय सगळ्यांची केल्ली आसा. उपकार करून कोणेच उबे रावचे न्हय. सगळ्या प्रोग्रामाचो आस्वाद घेवचे खातीर तुमी बसून घेवचे, बसका घेवची. सगळ्यां खातीर बसपाची सोय केल्ली आसा.
मागता की ताणी स्वागत करचे आणि त्याचबरोबर परवरकारांच्या वतीन श्री संजय वालावलकर, अवधूत पर्रीकर आणि श्री विनायक प्रभू हांका फुलां आमी भेटयता. सगळ्यांक नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजाच्या 350व्या शिव जयंती निमित्त तुमकां समेस्त गोंयकारांक तशेंच पोरवळकारांक येवकार तशेंच आयज जे शिव जयंती छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचे अनावरण सोहळ्याक हांगर उपस्थित असलेले आमचे गोंयचे माननीय चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत सर यांचे हांव हांगर स्वागत करता. तशेंच हांव स्वागत करता भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तशेंच राज्यसभेचे सदस्य सदानंद शेठ तानावडे सर हांकांय हांव हांगर वेलकम करता. तशेंच हांव वेलकम करता आमचे पोरवळचे लाडके आमदार तशेंच गोवा राज्याचे टुरिझम, IT, प्रिंटिंग अँड स्टेशनरी मिनिस्टर रोहन सर यांचेय हांव हांगर या शिव जयंती निमित्त स्वागत करता. तशेंच हांव स्वागत करता माननीय आमदार तशेंच फिशरीज मिनिस्टर निळकंठ हळणकर सर यांचेय हांव हांगर वेलकम करता. तशेंच हांव वेलकम करता हॉल्डोनचे आमदार कार्लोस फेरेरा सर यांचे हांव हांगर वेलकम करता. तशेंच हांव हांगर वेलकम करता जे पंच मेंबर आसा, सरपंच आसा, तशेंच सगळे शिवप्रेमी शिवभक्त यांचे हांव हांगर वेलकम करता आणि माझी वेलकम स्पीच हांव सोंपयता. देव बरें करूं. थँक्यू. देव बरें करूं सुखीनबा. 1 2 3 4. उपरांत हांव मानशेरा फोण दिता आमचे भोवमानेस्त राज्यसभा खासदार श्री सदानंद शेठ तानावडे हांचे लागीं की तांणी ह्या समयार 2 उतरां उलोवची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तान आजच्या कार्यक्रमाक हांगा उपस्थित ज्यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण झाले ते गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, या मतदारसंघाचे आमदार आणि गोंयचे पर्यटन मंत्री रोहन बाब खंवटे, गोंयचे थिवीचे आमदार आणि आमचे मंत्री निळकंठबाब हळणकर, हळदोण्याचे आमदार कालूस, उपस्थित मोठ्या संख्येन सगळे शिवप्रेमी पत्रकार भावा आणि भयणानो, सगळ्यात पयलीं हांव आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतांचे धन्यवाद करता. कारण तांच्यांनी आजचो कार्यक्रम हो गोंयभर शासकीय कार्यक्रम करप अशें डिसिजन घेतलें आणि आमचे पर्यटन मंत्री रोहन बाब खंवटे हांचे अभिनंदन व्यक्त करता. कारण तांच्यांनी एक बऱ्या तरेन बऱ्या स्पॉटाचेर एक शिवरायांचो पुतळ्याचे आज अनावरण केले. हांव तांचें अभिनंदन करता. ज्या तरेन सबंद पोरवरभर आज आमी हांगा वातावरण पळयता, सबंद गोंयभर अशा पद्दतीचें वातावरण सकाळ पासून आसा. गोंयचे 40% यूथ जे आसात, आज हांगाय पळयतालो की युवकां भितर एक वेगळो उत्साह दिसतालो. सगळ्या युवकां भितर शिवरायां बद्दल प्रेम आसा. कारण शिवरायांनी ज्या तरेन राज्य केलें, 350वी आमी म्हणटात जयंती, पण तांच्यांनी आपण 50 वर्सां ते जगले, पण ह्या 50 वर्सांच्या जगण्या भितर तांच्यांनी वेगळेच कितें तरी करून दाखयल्लें आसा. आज आमी पळयतात त्यांच्या त्या हयात आसून सुद्दां ज्या तरेचो उत्साह आमी सगळ्या भितर पळयतात. कारण तांच्यांनी जे राज्य दिलें, हे राज्य दिता आसतना तांच्यांनी वेगळ्या पद्दतीचें एक कशा पद्दतीन एखादो भुरगो आसपाक शकता, आवयन जर एखादो भुरगो घडयलो जाल्यार तो कसो घडपाक शकता, आणि हे सगळे करता आसतना सगळ्या जाती धर्माच्या लोकांक बरोबर घेवन वचत. आज बद्दल आमचे मुख्यमंत्री उलयताना म्हणटाले ज्या तरेन नरेंद्र मोदीजी 18 जातीच्या लोकांक घेवन फुडें वचपाचें ठरयता,
त्या वेळाचेर शिवरायान सगळे जाती धर्म हे सगळे एक आसात अशा पद्धतीने करत मोगलशाही विरुद्ध लढाई लढले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या वेळाचेर आम्ही जर विचारले असत बरेच जण म्हणटाले असले की एखादे राज्य जे झाले असत जाल्यार शिवरायांनी जे राज्य केले अशा पद्धतीचे राज्य असे अशा पद्धतीचे अजूनही सगळे जण उलयतात. आणि ताका लागून ज्यांच्यानी आम्ही सगळे भाग्यवान आसात कारण ह्या धर्तीचेर ह्या गोंयच्या भुमीचेर सुद्धा ते पांय लावून गेले. त्यांच्यानी ह्या धर्ती भितर नार्वे हांगासर सप्तकोटेश्वर देवळाची स्थापनाय सुरवातीक त्या वेळाचेर केली. आणि त्यामुळे हे सगळे करता आसतना हिंदवी स्वराज्य करता आसतना सगळ्या जाती धर्माच्या लोकांक तितलोच न्याय दिवपाचें काम त्यांच्यानी केल्लें आसा. आज आमकां गर्व आसा की सबंद देशभर ज्या तरेन आमी पळयतात ज्या तरेचो उत्साह आमी पळयतात गोंयभर जर आज आमी खंय सगळी कडेन जर पळयलें आसत जाल्यार सगळे भुरगे जे आसात युवक जे आसात हे युवक ह्या स्वता रॅली भितर सहभागी जातात आणि त्यामुळे एक वेगळे वातावरण पळोवपाक मेळटा. हांव अभिनंदन करता रोहन बाब खंवटे आनी तांच्या पूर्ण टिमीचे. आज आमी हांगासर शस्त्रां पळयता आसतना एक मुंबईच्या कोणी तरी हांगा शस्त्रां हाडून दवरलेली आसा पळोवपा सारकी. म्हणजे ओरिजिनल शिवाजीच्या वेळाचेर ती शस्त्रां पळयली तेंच्यांनी ती शस्त्रां वापरलेली अशा पद्धतीचे एक्झिबिशन सगळ्यांनी पळोवचें अशें तुमकां सगळ्यांक आवाहन करता. आणि एक वेगळे शिवरायाचे जे हे आशिल्ले आज आमी पळयतात ते वातावरण हळूहळू ह्या देशा भितर जावपाक लागिल्लें आसा. आणि खऱ्या अर्थान रामराज्य ह्या देशा भितर रामराज्य आयिल्लें आसा. आणि खऱ्या अर्थान शिवाजीचें जें स्वप्न आसा तें स्वप्न आज आमी सबंद देशभर साकार जातना पळयता. हांव तुमचो चड वेळ न घेता परत एकदा शिवजयंतीच्यो सगळ्यांक शुभेच्छा दिता. रोहन बाब खंवटे हांच्यांनी हे आयोजन केलें कारण ज्या हातूंतल्यान कारण आमकां दिसतालें की हांगाल्यान वयता आसतना एक शिवाजीचो भव्य पुतळो गोंया भितर सगळ्यात भव्य पुतळो आज पोरबरी भागांतल्यान आमकां पळोवपाक मेळटा. हांव तेंचें अभिनंदन करता आणि परत एकदा मुख्यमंत्र्याचे धन्यवाद दिता कारण तांच्यांनी आजचो कार्यक्रम आज सबंद गोंयभर वेगवेगळ्या माध्यमांतल्यान शिवजयंतीचो कार्यक्रम सेलिब्रेट आसतात. तेच म्हाका दिसता आज हांव 2 कार्यक्रम तांचे बरोबर अटेंड केले. आज सकाळपासून वेगवेगळ्या भागा भितर पेडण्यापासून काणकोण पर्यंत आणि फोंड्या या सगळ्या भागा भितर आज वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन जाता. हांव सगळ्या गोंयकारांचे अभिनंदन करता आणि खऱ्या अर्थान जे शिवराज्य जे आशिल्ले जे रामराज्य जे आशिल्ले ते खऱ्या अर्थान आज ह्या भारत देशा भितर आमकां पळोवपाक मेळटा. सगळ्यांक देव बरें करूं. धन्यवाद. चढाई देव बरें करूं. भोमाने बाब श्री तानावडे तुम्ही खऱ्यांनीच प्रेरणादायी असे विचार मांडले. आता शिवप्रेमी परवरकारांनी होय दवरलं तांकां येवकार दिवया आणि या समयात तांचे विचार ऐकूया. आदरणीय रोहन बाब खंवटे. बाहेर आमचे सगळे मित्र मंडळी असं तांकां आव्हान करता आणि विनंती करता की भितर येवन तांणी बसका घेवची म्हणून. आयच्या ह्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाक आमच्या बरोबर आज उपस्थित गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, राज्यसभेचे खासदार तसेच भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष बाब सदानंद शेठ तानावडे, आमचे मित्र मिनिस्टर फॉर फिशरीज आणि तिवीमचे आमदार बाब निलकंठ अरणकर, हाल्डोनचे आमदार आमचे मित्र बाब ॲडव्होकेट फेरेरा कार्लोस फेरेरा, हांगा उपस्थित आमचे बाब संजय वलावलकर, बाब अवधूतभाई परिकार, आमची झेडपी बाई कविता गोपेश नाईक, पेंदी फ्रांचो सरपंच बाब स्वप्नील तोडणकर, सुकुलची सरपंचा बाई सोनिया संजय पेडणेकर, कलवादोर तिमुंचो एक सरपंच बाब संदीप साळगांवकर, हांगा उपस्थित सगळे पंचायतीचे उपसरपंच पंच सदस्य, ह्या वाठारांतल्यान सगळे गोंय समस्त गोंयचे आयले ज्येष्ठ नागरीक, शिवप्रेमी, उपस्थित इलेक्ट्रॉनिक मीडिया, पत्रकार भाव,
भाव आणि बहिणींनो, स्पीकर एक ही काम कर रहा है. जय शिवाजी, जय भवानी, ठीक है. हर हर हर. पडवळकरांचे स्वप्न इतली वर्षा आशिल्ले ते साकार झाले. पण तुमच्या सगळ्यांतर्फे पहिले आमच्या मुख्यमंत्र्याक सगळ्यांतर्फे थँक्यू आणि देव बरें करूं म्हणटा की थोड्याच टायमान ताणें स्पिडीची एप्रुवलां दिली. तातूंत आज छत्रपती शिवाजी महाराजाचे पुतळ्याचे आज आमी स्थापना केली. जी मागणी सगळ्यांची आशिल्ली ताच्या खातीर तुमकां सगळ्यां कडेन मागता की तुमी जोरदार ताळी दिवन मुख्यमंत्र्याक थँक्यू म्हणटा. आज शिवजयंती आणि योगायोगान हे 350 वर्सां हे वर्स 350 वर्सां सेलिब्रेट करतात राज्याभिषेक. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक करता आसतना आमची अशी चर्चा झाली आणि वर्सा प्रमाणे इन्फॉर्मेशन अँड पब्लिसिटी डिपार्टमेंट फर्मागुडीर कार्यक्रम करता. पण योग्य रितीन छत्रपती शिवाजी महाराजाची हिंदवीची झूंज हिंदवी स्वराज्याची झूंज तशेंच तांणी जे आज गोंयचे तांचे जे रिलेशन आशिल्ले आणि तांचे विचार तांची जी प्रिंसिपल्स आशिल्ले तांचे जे प्रशासन आशिल्ले आणि तांणी जे आज गोंय राखपाक आमकां केलें ताजे फुडल्या पिढीक कळपाची गरज आसा. आणि आयच्या म्हाका दिसता एक योग्य तरेन राज्याभिषेकचे 350 वर्सां जाले सेलिब्रेट करचे हे आमकां मुख्यमंत्री कडेन उलोवन आमी हे वर्स जवळ जवळ 6 टावनांनी म्हणजे पर्वरी सोडले जाल्यार मडगांव, वास्को, म्हापशा, फोंड्या, पणजे, सांखळे आणि मेन फेस्टिवल बिचोले अशें आमी थारायली. बिचोले एक आशिल्लें की छत्रपती शिवाजी महाराज सप्तकोटेश्वर नार्व्या कडेन जवळचे नाते म्हणजे ताणें तेन्ना तें देवूळ बांदलें आणि त्या देवळाच्या विचारान आमी म्हणलें की बिचोले आमी करुया. आज बिचोले बऱ्या संख्येन कार्यक्रम बरो जालो आणि तो विचार छत्रपती सगळे त्यांनी फुडल्या पिढीक कित्याक गरज हो एक प्रश्न पडटा. आणि हांगा प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी आज जात पात भेदभाव न करता आम्ही जेन्ना म्हणटा भारत सगळ्यात यंगस्ट नेशन जाल्यार ताका एकूच विचार घेवन फुडें सरला ते विकसीत भारत 2047. आणि विकसीत भारत 2047 चार भागाचे आमी करून घेतिल्ले आसा. तातूंत युवा शक्ती, महिला शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण. आणि ही युवा शक्तीक समज आमी जेन्ना म्हणटा यंगस्ट नेशन जाल्यार आमचे यंगस्ट यूथ जर तांकां आज डायरेक्शन दाखोवप तांच्या आज भारत देशा खातीर प्रेम आणि ते फुडें व्हरताना समज दिशा जाय जाल्यार छत्रपती शिवाजी महाराज म्हाका दिसता एक पूर्ण तरेन बरे प्रिंसिपल्ड आसतले एग्जाम्पल आसतले जातूंतल्यान आमच्या युवकांक एक दिशा मेळटली. आज आमी हे रस्तो तयार केलो. छत्रपती शिवाजी महाराजाची आमी मुर्ती स्थापना केली. म्हाका याद जाता आमचे राज समीर सगळे आमचे सरपंच कितलीशीच वेळ लागिल्ले की आमी केन्ना आमी स्थापना करतले काय म्हणून. आणि हांवें तांकां एकूच सांगिल्लें की हरी करनाकात कितें करता ते योग्य वेळेर योग्य तरेन बरें हातून करया. कारण कितें जाता जाल्यार छत्रपतीचें कितें करता जाल्यार बेड्या नांवाक नाका बऱ्या मनान धर्मान कर्मान सारकें करुया म्हणून. वेळ लागलो खरो पूण आज ज्या तरेन ती मुर्तीची स्थापना जाल्या तातूंत अभिमानान म्हणपाक शकता की आयच्या तारखेन गोंय राज्यान सगळ्यात व्हडली पर्यटन तर्फे रिजनरेटीव टुरिझम सुरू केल्लें आसा. आणि रिजनरेटीव टुरिझमाच्या अंडर एनवायरमेंट पर्यावरण सोसायटी इकॉलॉजी सगळे पळोवन आमी वाटचाल सुरवात केल्या. आणि त्या वाटचालीन स्पिरिच्युअल टुरिझमाचो वांटो खूब आसा. स्पिरिच्युअल टुरिझमा खातीर आमी एकादश तीर्थ म्हणून केलें आणि 11 देवळां म्हणजे सप्तकोटेश्वर नार्वे कडल्यान सुरवात केलें जाल्यार काणकोण पर्यंत 11 देवळां आमी मॅप केली. जातूंतल्यान एकादश तीर्थ म्हणून स्पिरिच्युअल सेक्टर तयार करपाक आमी सुरवात केल्ली आसा.
तशेंच नव भारत जे आमचे निर्माण आमचे प्रधानमंत्री करता ताका तेंको दिवया आनी नवे भारताक काम करूया. थँक्यू. देव बरें करूं. देव बरें करूं. आंगान कशी फुल हाचो विचार करून तो विचार कर्तुपाक हाडपी आमचे आदरणीय पर्यटन मंत्री श्री रोहन बाब खंवटे. हांव आदरणीय मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद बाब सावंत तशेंच आदरणीय श्री सदानंद तानावडे सत्कार हांगा आदरणीय मुखेलमंत्र्यांच्या हस्तुकी जातले. सावंत तुमच्या मुखार आपले परजळते विचार घेऊन जोरदार ताळ्यो आदरणीय मुखेलमंत्र्यां खातीर. भायर मायक लायला तो मातसो वेळ जाता जाल्यार बंद करतो 5 मिनटां खातीर. म्हजी रिक्वेस्ट आहा. आयकूंक येता आसत जाल्यार 5 मिनटां बंद दवरचो. कोणाक तरी धाडटय. भायर मायक सायडीक आहा तेंच्यांनी कोणी तरी ताका सांगचें. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तान आयोजित केल्ल्या या कार्यक्रमाक हांव समस्त शिवभक्तांक तुमचे सगळ्यांचे स्वागत करता. तुमकां सगळ्यांक अभिवादन करता. छत्रपती शिवाजी महाराजांक मानाचो मुजरो करता. माता जिजाऊ मानाचो मुजरो करता. आणि खास करून या कार्यक्रमाक म्हज्या बरोबर व्यासपीठाचेर आसात आमचे पर्यटन मंत्री बाब रोहन खंवटे, आमचे राज्यसभेचे खासदार सदानंद शेट तानवडे, आमचे फिशरीज मिनिस्टर श्री निळकंठ हळणकर, आमचे आमदार बाब कालूस आणि बाकीचे सरपंच पंच जिल्हा पंचायत सदस्य बाब रोहन खंवटे यांनी सगळ्यांची नावां घेतल्या. माझ्या समोर उपस्थित असलेल्या सगळ्या शिवभक्तांक परत एकदा मानाचो मुजरो. आज पुराय गोंयभर आमी शिवजयंती बडा उत्साहात मनयता आणि सकाळी जाल्ल्या फर्मागुडी वयल्या कार्यक्रमाच्या उपरांत 12 तालुक्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शिवजयंतीचो कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आम्ही मनयत आसा, साजरो करीत आसा. आठवावे ते रूप आठवावा तो प्रताप श्री शिवरायांचा या स्लोगनात आम्ही म्हणटा की शिवरायांचे रूप आठवावे, शिवरायांचो प्रताप आठवावो आणि निश्चितच रित्या आम्ही आमच्या भुरग्यांक शिवरायांच्या बद्दल समजपा खातीर आज जो छत्रपती शिवाजी महाराजांचो भव्य अश्वरूढ पुतळो जो हांगासर घातलो ते बाब प्रशांत खेडेकर हांच्यांनी ती कलाकृती केल्या. तांच्याय खातीर नेटान तुमी सगळ्यांनी ताळयो वाजोवच्यो. निश्चितच रित्या गोंयांतलो सगळ्यांत एट्रॅक्टिव्ह आणि उंच असो हो पर्वरींतलो पुतळो आसा. हांव अभिनंदन करता बाब जोसेफ लोपीस हांचे. तुमी कित्याक काय म्हणटले, जो एक्झिबिशन आज लायला म्हणजे आमच्या DTEच्या बिल्डिंगेत मुद्दामून जेणी कोणी पळोवंक ना, जी शस्त्र आणि अस्त्र छत्रपती शिवाजी महाराजाच्या मावळ्यांनी स्वताहून वापरलेली तीच शस्त्र आणि अस्त्र आज तुमकां पळोवपा खातीर पर्वरीच्या वाठारांत हाडल्या. आणि तो घेवन येवपी जर कोण आसात जाल्यार तो जोसेफ लोपीस, मूळ आमच्या कांदोळींतलो आणि तो आज ठाण्यात स्थायीक रावता.
म्हणजे तुम्ही पळयात छत्रपती शिवाजी महाराजाचेर प्रेम व धर्मबंधन जुगारून फुडें गेल्लो आसा. हे कित्या खातीर तर छत्रपती शिवाजी महाराज हे अशे राजे आशिल्ले की त्यांच्यानी सगळ्या जाती धर्मांक एकत्र घेऊन फुडें वचपाचें काम जर तेन्ना कोणी केला आसतलें जाल्यार ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलां. आमी पळयता की आमकां प्रत्येक फावटी छत्रपती शिवाजी महाराजांची कृती ह्या वेगवेगळ्या कृतींतल्यान आमकां आठोवपाक मेळटा, आमकां याद करपाक मेळटा. समेस्त गोंयचो इतिहास सांगता आसतना हांव सातत्यान म्हज्या भाशणांत सांगता, पोर्तुगीजाच्या जुलमी राजवटींत गोंयांतलीं जर देवळां म्हणजे उद्ध्वस्त करपाचें काम पोर्तुगीजांनी केलें आनी घडये जर छत्रपती शिवाजी महाराज गोंयांत येवंक नाशिल्ले जाल्यार उरलेलीं देवळां सुद्दां उद्ध्वस्त जावपाक रावची नाशिल्लीं. छत्रपती शिवाजी महाराजांचो तो करार आशिल्लो. 1600 शतकांत छत्रपती शिवाजी महाराज जेन्ना गोंयांत आयले आनी जेन्ना तांच्यांनी नार्वेचे सप्त कोटेश्वर मंदिर परत एकदा बांदलें आनी पोर्तुगीजाक सांगलें की हाज्या फुडें गोंयांत 2 गोश्टी जावच्यो ना. तुमी एकूय मंदिर गोंयांतले उद्ध्वस्त करचे ना आनी तुमी गोंयांत धर्म परिवर्तन करचे ना. ही छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळ्यात व्हडली अचिव्हमेंट ही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हांची आसा. आणि म्हणून तर आज आमी 400 वर्साच्या उपरांत परत एकदा सप्तकोटेश्वरातले बांधलेले नार्वेचे मंदिर हे लोकार्पण करता आसतना म्हाका खूब खोस भोगता की म्हाजें भाग्य म्हणटा की ऑफकोर्स 450 वर्साच्या उपरांत परत एकदा त्या मंदिराचो जीर्णोद्धार करपाक मेळ्ळो, परत एकदा ते मंदिर लोकार्पण करपाचो योग आयलो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपरांत छत्रपती संभाजी महाराजूय बी ह्या गोंयांत आयले आनी गोंयांतली पोर्तुगीज राजवट तांच्यांनी बंद करपा खातीर तेजी पोर्तुगीज राजवट आडोवपा खातीर सातत्यान प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य फक्त महाराष्ट्रा पुरते मर्यादीत नाशिल्ले. महाराष्ट्र आसतलो, गोवा आसतलो, कर्नाटक आसतलो, केरळ आसतलो की तांच्यांनी ज्यो जुलमी राजवटी इंग्रज आसतले, पोर्तुगाल आसतले, डच आसतले, फ्रांस आसतले ह्या सगळ्यांच्या विरोधात तांच्यांनी प्रत्येक फावटी तांच्यांनी आपल्या आरमार आसतले किंवा आपले नेव्ही शास्त्र आसतले. तुम्ही जर पळयशात सगळ्यात विचारवंत राजा, विजनरी लिडरशिप ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची आशिल्ली. तेन्नाच्या काळात तांच्यांनी सगळ्यात व्हडले आर्मार रेडी करप म्हणजेच सगळ्यात व्हडलो मिलिटरी फोर्स रेडी करप जाल्यार त्या काळात हो छत्रपती शिवाजी महाराजांकडे आशिल्लो. आणि तांच्यांनी जी अष्टमुद्रा म्हणजे जी आज आमी पळयता हांगासर त्याच अष्टमुद्रेचो उपयोग आज नेव्हीच्या चिन्हाचेर तुमकां करता आसतना माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे दिसतात हेच तेंचे धोतक आसा, हेच विजनरी लिडरशीप आसा. आमी म्हणटात त्याच विजनरी लिडरशिपीचेर हांव 2च गजाली सांगता आनी तुमकां सोंपयता. छत्रपती शिवाजी महाराजाक हो अखंड भारत देश एक उरचो हाज्या खातीर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आशिल्ले. पुराय हिंदुस्तान जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे अखंड स्वराज्य जावचे हाज्या खातीर त्यांचो प्रयत्न आशिल्लो. बट त्यांचे स्वप्न घडये तेन्ना साकार जालें ना. ते महाराष्ट्र, कर्नाटक, दिल्ली पर्यंत पावले. बट पुराय भारत देश वो एक करचो, अखंड करचो हे त्यांचे स्वप्न आज साकार जाता. हांव आज कित्याक म्हणटा देश स्वतंत्र जावन 75 वर्सां जाली. बट आमी म्हणटा तशें जम्मू आणि काश्मीर या देशाचे अविभाज्य घटक जावन नाशिल्ले. जम्मू आणि काश्मीर काल परवा पर्यंत 2018 पर्यंत त्या देशात 2 संविधान चलताले, 2 प्रधानमंत्री आशिल्ले आणि 2 निशाण आशिल्ले. बऱ्याच लोकांक घडये कदाचित खबर ना जम्मू आणि काश्मीरात हय तांचो फ्लॅग वेगळो आशिल्लो. ते भारत देशाचोय झेंडो लायताले आणि ते आपल्या स्टेटीचोय झेंडो वेगळो लायताले. घडये तुमकां खबर ना आसतले ते आपल्या मुख्यमंत्र्याक प्रधानमंत्री म्हणटाले आणि ह्या देशाचो प्रधानमंत्री अशें करून तेचे कडेन 2 प्रधानमंत्री आशिल्ले. आणि ह्या देशाचे संविधान आणि तांचेय संविधान वेगळे आशिल्ले. ह्या दोनूय संविधान ते फॉलो करताले. पण हो देश अखंड जावचो हे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न जे आज आमी म्हणटा कारण कित्याक ते बी सांगता तुमकां डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ज्यांच्या नावाचेर आदी भारतीय जनता पार्टीचे उगम जालो, भारतीय जनता पार्टी तयार जाली. ते काँग्रेसच्या तेन्नाच्या सरकारात 1947 उपरांत पहिले सरकार जेन्ना काँग्रेसचे जाले डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हे मंत्री आशिल्ले आणि तांच्यांनी सांगले जम्मू आणि काश्मीर हे वेगळे उरूंक शकना. जम्मू आणि काश्मीर या देशाचो हो अविभाज्य भाग आसा. जम्मू काश्मीराक वचपाक पासपोर्ट लागचो ना, जम्मू काश्मीरात वचपाक वेगळे संविधान चलचे ना.
आपण तुमचं रेजिग्नेशन दिता आणि जम्मू काश्मीरात विदाऊट पासपोर्ट वता आणि ते स्वतः त्यांनाच्या मंत्रिमंडळाचे रेजिग्नेशन दिले आणि जम्मू आणि काश्मीरात डायरेक्ट गेले. त्याच रातीकडे त्यांना जम्मू काश्मीरातले सरकार म्हणजे या भारत देशातले थंयसर आशिल्ले तेन्नाचे काँग्रेस सरकार त्यांना अरेस्ट करता, एक दीस त्यांना कैद दवरता आणि त्या कैदीत त्यांचा मृत्यू जाता. तेन्नाच्यान भारतीय जनता पार्टी ठरयलें जहाँ हुए बलिदान मुखर्जी वो कश्मीर हमारा है आणि तेन्नाच्यान आयज पर्यंत तो जम्मू काश्मीर या भारत देशाचो अविभाज्य घटक जावचो. म्हणून आम्ही म्हणटाले कि दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा. इस देश में एक विधान एक प्रधान एक निशान चलेगा आणि तेच छत्रपती शिवाजी महाराजांचो अखंड भारत देश जावचो हे स्वप्न आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी 370वें कलम रद्द केले आणि जम्मू आणि काश्मीर या देशाचो अविभाज्य घटक जालो. हे सातत्यात उरलेले आसा, हे सत्य आसा आणि हीच खरी गजाल आसा. म्हणून तर आम्ही म्हणटा की छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न साकार जाता असताना आज शिवराज्य येत आसा, आज रामराज्य येत आसा, आज खरी शिवराई येत आसा आणि हेच पळयता असताना गेली कितलीशीच वर्सां आम्ही वाट पळयताले की खऱ्या अर्थात रामलल्ला आपल्या घरात पावपाक जाय. म्हणून आम्ही म्हणटाले की रामलल्ला वही हम आएंगे मंदिर वही बनाएंगे, की रामलल्ला वही हम आएंगे मंदिर वही बनाएंगे. विरोधक कितें म्हणटाले खबर आहा, मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. हांव तुमकां कळपा खातीर मुद्दामून सांगता, परत आज या रामराज्यात त्याच अयोध्येत राम मंदिराची प्रतिष्ठापना झाली, रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली. ती तारीख आशिल्ली 22 जानेवारी आणि त्याचो जयघोष पुराय देशभर कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आम्ही सगळ्यांनी अनुभवला. गोयातूय तितक्याच मोठ्या प्रमाणात अनुभवला. म्हणून तर आज खऱ्या अर्थात म्हणजे शिवशाही आयिल्ली आसा, खऱ्या अर्थात रामराज्य आयिल्लें आसा, खऱ्या अर्थात आज शिवराज्य आयिल्लें आसा आणि या शिवराज्यात आमकां तुमकां जाय ते परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचे हे सुराज्य स्थापन करपाचे, परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी पळयल्लें स्वप्न साकार करपा खातीर आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या विजना सकयल तांच्यांनी विकसीत भारत 2047 हे स्वप्न आज ते पळयता. माझ्या समोर आशिल्ली तमाम युवा शक्ती या विकसित भारत 2047 हाचे खऱ्या अर्थात साक्षीदार आसतले आणि ते साक्षीदार जावपा खातीर नवभारत निर्माण करपा खातीर, आत्मनिर्भर भारत निर्माण करपा खातीर, खऱ्या अर्थात शिवशाही हाडपा खातीर, खऱ्या अर्थात शिवराज्य हाडपा खातीर आणि रामराज्य हाडपा खातीर आम्ही तुम्ही खऱ्या अर्थात ज्या पद्धतीत म्हणजे आता तुम्ही शिवसृष्टी हे नाटक पळयतले, त्या शिवसृष्टीच्या नाटकात प्रत्येक मावळो जो आसा या शिवरायांच्या खातीर आपलो प्राण दिवपाक तयार आशिल्लो. शिवसृष्टी आणि स्वराज्य तयार करपा खातीर प्रत्येक मावळो शिवाजींच्या बरोबर आशिल्लो आणि छत्रपती शिवाजी तांचेय म्हणणें आशिल्लें आज हे स्वराज्य जर कोणा खातीर जालें जाल्यार त्या सगळ्या मावळ्या खातीर जालें. त्या खातीरच आज हांव तुमकां सगळ्या जाणांक आव्हान करता, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेन्ना आमच्या या देशाची इकॉनॉमी जी 11 नंबराचेर आशिल्ली ती आज 5 नंबराचेर पावली आणि ती 3 नंबराचेर व्हरपा खातीर तुम्ही पुराय जगात भारत देश विश्वगुरू जावपा खातीर, नवभारत निर्माण करपा खातीर, आत्मनिर्भर भारत निर्माण करपा खातीर तुम्ही सगळ्यांनी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांकां साथ दिवपाची गरज आसा. दितले काय ना? दितले काय ना? दितले जाल्यार माझ्या बरोबर दोन्ही हात वयर करून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, माता जिजाऊ की, संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे. नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप आगे बढ़ो. परत एकदा हांव तुमकां सगळ्या जाणांक खूप खूप नमस्कार करता. ज्या पद्धतीचो उत्साह परवरी दिसून आयला त्याबद्दल परत एकदा पर्यटन मंत्र्याचे हांव खूप खूप अभिनंदन करता. ताच्या पुराय टिमीचे जे ताचे डायरेक्टर्स आणि डिपार्टमेंटाचे पुराय सगळ्या म्युनिसिपालिटींनी आज शिवमय वातावरण जाल्लें आसा. गोंयांत शिवसृष्टी निर्माण जाल्ली आसा. फुडले 8 दीस ह्या राज्यात शिवराज्य चलतले हातूंत मात देखीत दुबाव ना. परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. इतकेच म्हणून माझी 2 उतरां सोंपयता. देव बरें करूं. चढ आणि चढ देव बरे करू. बहुमान्य मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद बाब सावंत सामके जोशपूर्ण, उत्साहपूर्ण आणि शिवप्रेमान
भरिल्लें अशें भाशण तुमी केलें. शिवाजींची प्रेरणा घेवन तांच्या पावलार पावल दवरून आनी तांचे कितलेशेच गूण स्वता भितर अंगीकारून पुराय गोंयाच्या उदरगती खातीर वावुरपी आमचे मुखेलमंत्री भौमानेस्त डॉक्टर प्रमोद सावंत तुमकां मनाकाळजासान देव बरें करूं म्हणटा. आदरणीय श्री श्रीपाद भाऊ नायक हांचे मनाकाळजासान आमी स्वागत करता. ह्या उपरांत हांव मुखेलमंत्री साहेबा लागीं मागता की तांणी हे सन्मान करचे. सुरवेक श्री जोसेफ लोपेस, सरपंच श्री सपनील चोडणकर, तशेंच ZP मेंबर कविता गुपेश नायक, सोनिया पेडणेकर मॅडम तुमी बी माचयेर येवचे. तशेंच जे पंच मेंबर्स ZP मेंबर्स आसा ते सगळ्यांनी माचयेर येवचे. श्री प्रशांत खेडकर ठाणे मुंबईचे आणि श्री नंदेश उमप, लोकशाहीर श्री विठ्ठल उमप हांचे सुपूत, तिगांनी माचयेर येवचे. आणि सगळ्या लोकां लागीं मागता येवटेन खऱ्यांनीच खूब मेकळ्यो खुर्च्यो दिश्टी पडटा, थंय तुमी बसका घेवची. आणि जी एंट्री आसा ती तुमी खऱ्यांनीच उबी रावन थंय ब्लॉक केल्या. आदरणीय मुख्यमंत्र्या लागीं मागणी की तांणी श्री जोसेफ लोपेस हांचो सन्मान करचो. मुंबई कॉइन सोसायटी, द एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबई, तशेंच कोकण कडा मित्र मंडळ आणि शिवप्रकाश समिती हांचे आजीवन सभासद आशिल्ले जोसेफ लोपेस. खूब सुंदर अशें एक्झिबिशन तांणी सायडीच्या बिल्डिंगेन भरयलां. उपकार करून सगळ्यांनी हें एक्झिबिशन पळोवचें, हें प्रदर्शन पळोवचें. सहसा पळोवपाक मेळच्यो ना अश्यो वस्तू त्या एक्झिबिशनाक एक्झिबिटर जोसेफ लोपेस फ्रॉम मुंबय हांणी सादर केल्ले आसा. खूब सुंदर अशी मुर्ती जाणी हांगा उबारली अशें पुणेचे स्कल्प्टर श्री प्रशांत खेडकर, जोरदार ताळयो हांच्या खातीर जावं जाय. खऱ्यांनीच खूब सुंदर असो तो खीण आशिल्लो जेन्ना मुखेलमंत्र्यांच्या हस्तुकी ह्या सुंदर अशा अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे अनावरण जालें. खूब फेमस अशे हे स्कल्प्टर आणि भारतात जागोजाग्यार तांचे वेगवेगळे अशे स्कल्पचर्स खूब फामाद आसा. तशेंच गायक श्री नंदेश उमप जे आज खूब सुंदर असो शिव सोहळा हो कार्यक्रम हांगा घेवन आयल्यात. तांच्या 100 जाणांच्या पंगडा सयत हांव श्री नंदेश उमप हांचे लागीं मागता की तांणी माचयेर येवचे. जोरदार टाळ्या श्री नंदेश उमप यांच्यासाठी. लोकशाहीर श्री विठ्ठल उमप हांचे पूत, पोवाडे आयकप जाल्यार ह्या शाहिरा कडल्यानच. आणि आजचो तांचो जो कार्यक्रम आसा तातूंत गोंया बद्दल गोंयचे आनी शिवाजी महाराजांचे जे नाते आसा तोय भाग तांणी ह्या कार्यक्रमा भितर घाला. 20-22 प्रयोग जाले ह्या कार्यक्रमाचे आणि आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी हांणी सुद्धा हो कार्यक्रम पळयल्लो आसा. प्रतिष्ठीत अशा जाग्यांचेर हो कार्यक्रम जाल्लो आसा. सगळ्यांचे आता कार्यक्रम ऑलमोस्ट सोंपला, पूण एक म्हत्वाची घोशणा जी हांव करपाक विसरलो आनी ती खूब म्हत्वाची आमच्या सगळ्या पुरवरकारांक आसा.
ती म्हणजे आयच्यान ह्यो वाठार जो आसा, जी वास्तू आसा, जंय छत्रपती शिवाजी महाराजा पुतळ्याची स्थापना जाल्या, ती आयच्यान ताका छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून थंय नामकरण जाल्लें आसा. आणि आमचे सरपंच बाब स्वप्नील चोडणकर आनी तांणी पूर्ण टिमीन तांचे ऑलरेडी रेजोल्युशनूय घेतिल्लें आसा. पूण आयच्यान तुमचो सगळ्यांचो पोस्टल एड्रेस आसतलो छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या थंय म्हणून. थँक्यू.
हॅलो हॅलो हा 2 नंबर आहे हॅलो हॅलो ब्लॅकआउटला प्लीज आता आम्ही थोड्याच मिनिटात शिवसोहळा हा कार्यक्रम करत आहोत ढोल पथक देवदत्त देवदत्त नमस्कार रसिका हो महाराष्ट्र शिरोमणी सविनय सादर करीत आहोत शिवसोहळा मी ढोल पथकाला सांगेन आपण थांबावं कार्यक्रम सुरू करतो हॅलो देवदत्त ढोल पथक ढोल पथक देवदत्त देवदत्त आम्ही आता शिवसोहळा हा कार्यक्रम सुरू करणार आहोत देवदत्त ढोल पथक ढोल पथक जय महाराष्ट्र जय गोवा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आम्हाला खूप आनंद होतोय की आज आम्ही या गोव्याच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य अशा अश्वरूढ पुतळ्याच्या अनावरणाच्या दिवशी आणि आजच शिवजयंती उत्सव आहे आणि सगळीकडे आज जल्लोषाचं वातावरण आहे मी धन्यवाद देईन डॉक्टर प्रमोद सावंत साहेब सीएम गोवा त्यानंतर श्री रोहन कोंटे टुरिझम अँड IT मिनिस्ट्री गोवा सागर अग्निशन वी सर मयुरेश पै सर त्यानंतर विनायक प्रभू सर टाइम्स ग्रुप गव्हर्नमेंट ऑफ गोवा ऑल डिपार्टमेंट्स अँड ऑल शिवभक्त्स मी सगळ्यांचे इथे स्वागत करतो पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 महाराष्ट्र शिरोमणी
लोकशाहीर विठ्ठल मग सविनय सादर करीत आहोत शिवरायांची संगीतमय यशोगाथा शिवसोहळा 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 संकल्पना दिग्दर्शन संगीत निर्माता नंदेश विठ्ठल मग लेखक प्रदीप डोईफोडे व नंदेश विठ्ठल मग महाराष्ट्र शिरोमणी लोकशाहीर विठ्ठल मग सविनय सादर करीत आहोत शिवरायांची संगीतमय यशोगाथा शिवसोहळा
या एक शिवबाचा मावळा कोण म्हणून काय विचारताय? अहो ओळखलं नाही बाई मला. हा बरोबर आहे. कसं ओळखणार तुम्ही मला? अहो शिवकाळात दुश्मनानं मला ओळखलं नाही तर तुम्ही असू दे. अहो या महाराष्ट्राच्या पावन भूमीत मी आज जन्माला आलो आणि महाराजांच्या आशीर्वादानं धन्य झालो. त्यानंच मला नवी ओळख आणि नवं नाव दिलं. त्योच म्या बहिर्जी नाईक. बघा महाराजांचं नाव घेतलं तरी 33 कोटी देवांचं नामस्मरण केल्यासारखं वाटतं. डोळ्यात एक तेज, मेंदूत उत्तेजना आणि देहात ईज संचारती बघा. आणि त्याचा एकत्रित परिणाम म्हणजे मुखावाटे घोषणा बाहेर येते, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या घोषणेनं आसमंत दुमदुमू लागतो. काळ्या कुट्ट आकाशात सूर्याची किरण आपल्या प्रहाराने अंधाराला चिरून प्रकाशाकडे घेऊन जातात, नव संजीवनी देतात. पण मध्येच कधीतरी मन त्या काळ्या कुट्ट अंधारात डोकावते आणि डोळ्यासमोर महाराष्ट्राचा अंधारमय काळ सरकू लागतो. काय सांगू 13व्या शतकापासून 16व्या शतकापर्यंत यमन, मुघल, आदिलशाही, निजामशाही, पोर्तुगीज यांनी अक्षरशः धिंगाणा घातला होता. देवदेवतांची विटंबना सुरू होती. आया बहिणींची आबरू येशीला टांगली जात होती. मराठी मुलखात सतत लढाया सुरू होत्या. मराठी संसार मात्र या धिंगाण्यात फुकट भरडून जात होता. गोमांतकांत, फिरंगी, पोर्तुगीज धर्माच्या नावाखाली लोकांना भयंकर छळीत होते. अहो गरिबांना कोणी वालीच उरला नव्हता. अशा या परिस्थितीत भावबंदकी माजली होती. क्षत्रियांच्या तलवारी स्वकीयांच्या रक्ताना भिजत होत्या. गोर गरीब चिलट्यासारखं मरत होते. याही काळात काही काजबे होते जे या अंधाराला भेदण्याचा प्रयत्न करत होते. मालोजी भोसले, शहाजी भोसले, होळकर, निंबाळकर, पण त्यांची डाळ काही शिजना. अव त्यांनी उठाव केले, बंड केले, पण स्वकीयांची साथ आणि परकीयांची मदत त्यांना हवी तेवढी मिळाली नाही. त्यामुळं त्यांचं बंड शमलं. पण ही होती वादळापूर्वीची शांतता. 1600चा तो काळ शहाजी राजांची फरफट चालू होती. या प्रांतातून त्या प्रांतात, त्यात जिजाऊ माता गरोदर. जिजाऊची शिवनेरी किल्ल्यावर सोय करून शहाजी राजे आदिलशाही दरबारी निघून गेलं. सामान्य स्त्रियांना लागणाऱ्या डोहाळ्यापेक्षा जिजाऊंना इकडेच डोहाळे लागले होते. अव त्यांना अस्त्र बाळगण्याचे आणि शस्त्र चालवण्याचे डोहाळे लागले होते. आई शिवाईची पूजा करण्यात आणि शिवनेरीच्या बुरुजावर मोगलाईनं केलेल्या हल्ल्याच्या खानाखुणा बघण्यातच जिजाऊचा काळ पुढे सरकत होता. आणि हेच गर्भसंस्कार त्या मातेच्या उदरात वाढत असलेल्या उद्धारकर्त्यावर होत होते. आणि अखेर जिजाऊच्या पोटी स्वराज्य सूर्याचा जन्म होण्याचा दिवस उजाडला. साऱ्या गडाचे लक्ष लागले बाळंतिणीच्या दालनाकडे. उत्सुकता दाटून आली होती.
आणि एका भाग्यशाली क्षणाला बाळंतिनीच्या दालनातून आनंद उधळीत बातमी बाहेर आली. अहो काय झालं? मुलगा झाला, मुलगा. कुणी गोविंद घ्या, गोपाळ घ्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. चारी दिशांचे चौकोन सुंदर पृथ्वीच्या पाळणी, पृथ्वीच्या पाळणी. नक्षत्रांचे चंद्रकमल हे झुलत्या सिंहासनी, पृथ्वीच्या पाळणी. हसवाई झरा शिवरायाला जो जो करतामुनी, युगायुगाचा सारंग घ्या, युगायुगाचा सारंग घ्या. क्रांतीचा आरंभ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. यागसयानो यागया, यागसयानो यागया, यागसयानो यागया. शिवनेरीवर शिवबाचा जन्म झाला. शिवबाचं नाव आई शिवाईच्या नावानं ठेवण्यात आलं असावं. म्हणजे साक्षात भक्ती आणि शक्तीचा संगमच म्हणा की. शिवबा मोठा होत होता, आपल्या मित्रांसोबत खेळत होता, आपल्या आई सोबत प्रवचन ऐकत होता, जीवनाचे धडे गिरवत होता. शिवबा काही इटी दांडू गुळघोडी लपाछुपी खेळत नव्हता, तर शिवबा तीर कामठा, तलवारबाजी, दांडपट्टा, भालेफेक, घोडस्वारी याचं शिक्षण घेत होता. शिवबाचा सारा येळ जिजाऊ संकट जात होता. युद्धनीती, राजनीती, समाजनीती हे शिकण्यात बाल शिवबा व्यस्त होता.
बाळा, आजचा सराव चांगला झाला बरं का, पण पुढचा पडाव अधिक कठीण असणार आहे. या आपल्या महाराष्ट्रावर दुश्मनाची वाकडी नजर आहे. तू तुझ्या तलवारीनं, तुझ्या चातुर्यानं दुश्मनाचा नायनाट करशील आणि या धरणी मातेचं रक्षण करशील. होय मासाहेब. मासाहेब, इतका दुश्मन जालिम आहे का? होय शिवबा, तो चारी दिशेने आपल्यावर आक्रमण करू पाहतोय. शिवबा, या युगात तुझ्या रूपानं श्रीकृष्णानं जन्म घेतलाय जणू. मासाहेब, श्रीकृष्ण कोण होता? श्रीकृष्णानं काय केलं? काय केलं? श्रीकृष्ण जेव्हा तुझ्या वयाचा होता तेव्हाही तो इतका बलवान होता की त्याने कालिया नावाच्या एका भल्या मोठ्या नागाचा अंत केला. बरं का, त्या नागानं गावात नुसता उच्छाद मांडला होता. कृष्णानं त्या नागाला ठार मारले आणि गावकऱ्यांना त्याच्या जाचातून मुक्त केले. कळलं? हो मासाहेब. मासाहेब, त्या दिवशी ते कीर्तनकार बुवा आपल्याला श्रीरामाबद्दल सांगत होते. मला परत सांगाल रामाची कथा? रामाची पत्नी सीता, जिचं हरण रावण नावाच्या राक्षसानं केलं. मग सीतेला सोडवण्यासाठी रामानं आपल्या वानर सेनेच्या सोबतीनं त्या रावणाचा अंत केला आणि सीतेस सोडवून आणले. शिवबा, इथे वाईटाचा अंत होऊन सत्याचा विजय झाला. मी देखील रामासारखा आणि कृष्णासारखा शूर होईल. मी माझ्या महाराष्ट्राला आणि इथल्या लोकांना त्या दुष्टांपासून मुक्त करीन. महाराजाच्या आयुष्यात आईला एक वेगळंच महत्व होतं. त्याचा अनेक गुण आपल्या समोर येतात. त्यात महाराजाची मातृभक्ती हा गुण तर लय महत्वाचा आहे. एक आदर्श राजा घडवताना एका मातेला किती कष्ट उपसावं लागतात. आणि वेळोवेळी एकुलता एक पुत्राला लोक कल्याणासाठी कराल काळाला पाठवताना कसा काळजावर दगड ठेवावा लागतो हे दिसून येतं. शहाजी राजा असतानाही त्यांची सोबत नाही.
त्यामुळे वडिलांचा धाक, कर्तबगारी आणि आईची माया या दोन्ही जबाबदाऱ्या जिजाऊंनाच पार पाडाव्या लागत होत्या. त्यातही स्वराज्याची ज्योत जागृत ठेवायची होती म्हणून वेळोवेळी माता जिजाऊ बाळराजांना स्वराज्याचं बाळकडू पाजत होत्या. बोला मासाहेब. शिवबा, पाहताय ना आपल्या या भूमीवर, या महाराष्ट्रात काय चाललंय? हो मासाहेब, हे बघून आम्हा संताप येतो. मासाहेब, तुम्ही नुसता आदेश द्या, आम्ही या गनिमांचा खात्मा करू. शिवबा, संताप उठवणारी वादळं ही क्षणिक असतात. ती उठतात आणि शांतही होतात, पण त्याने प्रश्न सुटत नाहीत. अहो, तुम्ही क्षत्रिय आहात, त्यामुळे लढाया करणं, जिंकणं आणि शत्रूला पराभूत करणं हे तुमचे गुणधर्मच. पण यामुळे तुम्ही फक्त राजे व्हाल. संतापाच्या भरात बोलणारा नेता जनतेचे प्रश्न कधीच सोडवू शकत नाही. त्यासाठी दृढ निश्चय हवा. कसा ठाऊक आहे? कसा मासाहेब? या सह्याद्री सारखा अचल, अढळ, अतूट, वादळ वाऱ्यानेही विचलित न होणारा. या सह्याद्रीने जसं महाराष्ट्र भूमीला लेकराप्रमाणे प्रेम दिलं, तिला सुंदरता बहाल केली, तिचं संरक्षण केलं, तसं तुम्ही जनतेची लेकराप्रमाणे काळजी घ्या. त्यांच्या हृदयात आपलं स्थान निर्माण करा. कणखर व्हा, तरच तुम्हाला प्रजाहित साधता येईल. प्रजा तुम्हाला आपलं मानेल, तेव्हाच तुम्ही लोककल्याणकारी जाणता राजा व्हाल. मासाहेब, साक्षात आपल्या रूपानं भवानी माताच आम्हास प्रेरणा देत आहे. आम्ही तुम्हास वचन देतो, आमचं राज्य हे न्यायाचं, प्रजेचं आणि समस्त जनकल्याणाचं असेल. शिवबा, खरंच आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. जा, उठा. सह्याद्रीच्या डोंगर दऱ्या तुम्हाला साथ घालतायत. दऱ्या, खोरे, नद्या, नाले, मावळ प्रांत आणि प्रांतातील प्रत्येक मावळा तुमच्याकडे डोळा लावून बसलाय. त्यांना हाक द्या. तुमच्या एका हाकेवर तळहातावर प्राण घेऊन ते लढावयास तयार आहेत. ही आई भवानी तुमच्या पाठीशी आहे. जा, उठा, यशस्वी होऊनच या. या
शिवबा राहिला नव्हता. सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर खेळलेला, मावळ प्रांताच्या कुशीत वाढलेला, शत्रूचे मनसुबे मुळा सकट नष्ट कराया शिवबा तयार झाला. महाराष्ट्राचं पांग फेडाया शिवबा निघाला. एक एक मावळा गोळा करीत स्वराज्याची मोठ बांधाया. एक एक मावळा स्वराज्याच्या स्वाधीन होत होता. अशा सर्व मावळ्यांना घेऊन शिवबा रोहिडेश्वरावर पोहोचला. बस आता आम्ही या सुलतानाचे गुलाम राहणार नाही. आमचे राज्य, आमचा झेंडा, आमच्या सेना आणि आमच्या माना आम्ही उभारणार. सद्धर्माचे, कष्टाळू जनांचे आणि संस्कृतीचे स्वराज्य आपण निर्माण करू. होय महाराज, काय रे गड्यानो? गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपलं ध्येय एकच आणि ते म्हणजे हिंदवी स्वराज्याची स्थापना. रोहिडेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करूया. हे माझ्या सवंगड्यानो, माझ्या मावळ्यांनो, आज स्वराज्याची मुहूर्त मेढ आपण रोवली. आई भवानीच्या कृपेनं आणि आपल्या माता भगिनींच्या आशीर्वादाने स्वराज्य तोरण बांधलं. माझ्या मावळ्यांनो, आपल्याकडे सैन्याची आणि शस्त्राची कमतरता आहे, पण घाबरायचं कारण नाही. कारण माझ्या समोर उभे असलेले हे मुठभर मावळे जीवाला जीव देणारे आहेत. 10 गनिमांना गर्दीस मिळवीन एवढ्या ताकदीचा माझा एक एक मावळा. तुमचा निर्धार ही माझी तलवार, तुमचा विश्वास हीच माझी ढाल. आणि आपला गनिमी कावा हा तर शत्रूच्या छातीत घुसणारा भालाच. स्वराज्य निर्मितीला मी निमित्त मात्र आहे. खरे निर्माते तुम्ही आहात. माझ्या एका हाकेवर घरादाराची, कुटुंबाची पर्वा न करता माझ्या सोबत आलात. तुमचा विश्वास मी ढळू देणार नाही. यापुढे निर्माण होणारं राज्य हे तुमचं असेल, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं असेल, लहानातल्या लहानांचं, गरीबातल्या गरिबांचं असेल. या स्वराज्याचे तुम्ही सर्व राजे आहात.
महाराष्ट्राचा ध्वज होता भगवा. संत आणि सत्ताधारी हाच भगवा ध्वज खांद्यावर घेऊन नाचत होते. ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानराज. वारकऱ्यांना धारकऱ्यांना आणि दिंड्यांना हाच ध्वज प्राणापलीकडं पूज्य होता. भगवा रंग हा अरुणाचा रंग, हा त्यागाचा रंग. सतीच्या सौभाग्यानं, संतांच्या वैराग्यानं आणि शूरांच्या रुधिरानं या ध्वजाचा रंग भगवा झाला. वैभव आणि वैराग्य ज्वाळेसारखा संस्कृती आणि सधर्म यांचं प्रतीक होता. याच भगव्याच्या रक्षणासाठी महाराष्ट्र भूमीत प्रत्येक घरातला एक तरुण स्वराज्यात सामील होत होता. कारण शिवाजी महाराज त्याचं दैवत होतं, तर भगवा ध्वज हा त्याचा धर्म. महाराजाने प्रत्येक मावळ्यात स्वराज्याचा अग्नी पेटवला होता. चढता निखारा होता एक एक मावळा, एक एक गड किल्ल्यासारखा एक एक मावळा. असंख्य तोफांचे गोळे अंगा खांद्यावर झेलून पण हे गड किल्ले शांत राहिले नाहीत. अहो तर मावळे तरी कसे शांत राहतील? त्यांनी भगव्याला अखेरच्या श्वासापर्यंत साथ दिली. अव यात शाहीर तरी कसे गप्प बसतील? ते पण महाराजांच्या रक्तातून तयार झालेले सरदारच होते की. भूमीवर सांडलेल्या मावळ्यांच्या रक्ताच्या थेंबाचे एक एक शब्द बनून डफावर थाप मारत होते. कारण महाराजांचे विचार तत्व सांगणारा भगवा झेंडा त्यांच्या मागे डौलानं फडकत होता. फडकतो भगवा झेंडा गगनात. फडकतो भगवा झेंडा गगनात. फडकतो भगवा झेंडा गगनात. सर्वांग भरलं त्याचं मला त्याची तडफड घ्या.
पूर्वेकडे जहांगीरचा मुलूक, पश्चिमेकडे तळकोकण आणि दक्षिण उत्तरेला मावळ मुलूक. महाराजानं इथंच राजधानी किल्ला बांधायचं ठरवलं आणि महाराजाच्या या कार्याला साक्षात तुळजाभवानी प्रसन्न झाली. तोरणागडात गुप्तधन सापडले. ते धन देवदेवतांच्या सोन्याच्या मूर्ती रूपात होतं. कदाचित आई भवानीनं म्हटलं असं, जेव्हा हिंदूचे 33 कोटी देव झोपलेले असतात तेव्हा एक युग पुरुष कामाला लागलेला असतो आणि त्या युग पुरुषाला मदत करण्याचं काम आपण नाही केलं तर देवावर कुणी विश्वास ठेवाया शिल्लक राहणार नाही. पुढे राजगडाची निर्मिती झाली. साक्षात देव देवतांच्या मदतीनं उभा राहिला राजगड. म्हणून शिव इतिहासात सगळ्यात मानाचं स्थान आहे या गडाला. राजगडानंतर चाकण, कोंडाणा, पुरंदर असे एका मागोमाग एक किल्ले सर केले. मराठी मावळ्यांचं एक एक पाऊल पुढं पडत होतं. कच्च्या बच्च्यासह माता भगिनी स्वराज्याचं तोरण गुंफू लागल्या होत्या. जरी का कठीण झाला हाचे अनुष्ठेला घाला रे स्वराज तोरण चढे गळजती
तू आमच्या ह्याच्या येऊन ना तुझा घोड्यात येऊन ना पेट आहे खायचं कसं येऊन धरले आता येऊन बसतो शिवाजी काय सांगितलं रुपये बवाळ बेगमे सल्तनत बड़ी बेगम साहिबा तशरीफ ला रही है। हमने सुना है हमारी सल्तनत की तरफ मराठी शाहीची वाकडी नजर आहे, क्या ये सच है? सल्तनतची अच्छी कामगिरी बघून मी खुश आहे। मैं मुगल सल्तनत के लिए दुआ मांगती हूँ। हुजूर, वाफी चाहता हूँ। क्या हुआ हुजूर? दख्खन मधून एक आवाज सल्तनतला चुनौती देत आहे। त्याने आपले अनेक किल्ले काबीज केले आहे, सैन्य दारुगोळा काबीज केले आहे हुजूर। हा लूट माजवली आहे बेगम साहिबा। अच्छा, कौन है वो? शिवाजी। नाम न लो उसका, बड़ी तकलीफ होती है। उसकी ये जुर्रत कि तुम हमारा ललकार दो, उसे किसी भी सूरत में हमारे सामने पेश किया जाए। उसने हमारे नाक में दम कर रखा है, रातों की नींद हराम कर रखी है। उस शिवाजी को फौरन हमारे सामने पेश किया जाए। है कोई शिवाजी को लौट देने वाला? अफजल खान? हाँ, मैं अफजल खान। मैं लाऊंगा शिवाजी को। मेरे ताकत के सामने वो पहाड़ का चूहा कुछ भी नहीं। मेरे हजारों सिपाही, अनगिनत सिपाह सालार और हाथी घोड़ों के साथ भी या मुहिमवर दिखतो हुजूर और शिवाजी के साथ पूरी मराठी शाही को रौंद कर मिट्टी में मिलाकर तरी त्याला आपके कदमों में डाल दूंगा हुजूर। बहुत खूब, हम खुश हुए। आपके जैसे सरदार पे हमें नाज है। सल्तनत ने आपल्या कामगिरीवर खुश होऊन हिरे जडित तलवार भेट दिली होती और आप पेश केली, नाज करतो। क्या तुम ये विडा उठाते हो? जी हुजूर, मी उचलतो हा विडा और शिवाजी को लाता हूँ जिंदा या मुर्दा।
सलाम। हाँ, मैं दौलत खान बीजापुर से आया, वाईट घ्या. राजा को मिलना है। येऊ दे त्यांना. सलाम राजे सलाम। सलाम. मैं दौलत खान बीजापूर से आया, 500 सैन्य घेऊन आपल्या सैन्यात सामील व्हायला राजे. वा, राज हे तर मुसलमान. असू दे की असू दे. रोहिले, हिलचे, पठाण, मुसलमान या सर्वांना स्वराज्याच्या तोरणात ओऊ आपण. अहो राज, पण यांचा भरोसा काय? राजकारणात कधीच कुणाचा भरोसा देता येत नाही. एक मुसलमान की जुबान वही उसका ईमान. बहुत खूप. लक्षात असू द्या, स्वराज्यासाठी केवळ मराठीच लढत नाहीये, तर कन्नड लढतात, गुजराती लढतायत, मुसलमानही लढतायत. या सगळ्यांचं धर्मांतर न करता त्यांना आपण आपलं मावळं बनवूया. लक्षात असू द्या, जाती धर्माचं सोळ आपण जाळलं तर, आणि तरच स्वराज्य उजळेल. मुजरा महाराज. बोला बहिरजी. हा महाराज, अहो तुम्ही मला ओळखलं? हो बहिरजी, आजकाल तर आम्ही नुसत्या पायाच्या आवाजावरून तुम्हाला ओळखतो. महाराज बोला, काय खबरबात स्वराज्याची? अहो महाराज, खाली गावात आनंद उत्सव साजरा होतोय बघा. अहो त्या शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न तुम्ही थाटामाटात लावून दिलेत बघा. अहो अख्खा गाव आनंद उत्सव साजरा करतोय बघा. अहो ही जगदंबेची कृपा, आम्ही निमित्त मात्र आहोत. बहिरजी, अहो रयतेच्या सुखदुःखाची जबाबदारी आमच्यावर आहे. अहो पर महाराज, एक वाईट बातमी आहे. कोणती? अहो अफजल खान आपल्या हजाराच्या फौजेनिशी अफजल खान तुळजापुरात दाखल झालाय. आया बहिणींची इज्जत लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, गावच्या गाव नेस्त नाबूद केलेत महाराज. जगदंब, हे तुळजाभवानी, अफजल खानाशी लढण्यास आम्हास बळ दे. बये दार उघड. नमाजी माया भगवती, अनादि सिद्ध मूळ प्रकृती, महालक्ष्मी तिन्ही जगती, बया दार उघड, दार उघड, दार उघड. भवानी दारू गडवया, लक्ष्मी दारू गडवया, लक्ष्मी दारू गडवया, कोल्हापूरवासीने दारू गडवया, पाताळ लक्ष्मी दारू गडवया, पंढरपुराशीने दारू गडबया, दारू गडबया, निर्गुण निराकार मुळात माया साकार, नम निर्गुण निराकार मुळात माया साकार. हे गुण 10 अवतार, हे गुण 10 अवतार, करगुटाचा संहार खोडून नरशिंह रूप धरून, तवा रागे खोडून नरशिंह रूप धरून, त्या दैत्याला वधून प्रल्हाद दिवटा रक्षिला ग.
संगतीला सय्यद बंड त्याच्या संगतीला खान दौलत डुलत आला खान दौलत डुलत आला खान दौलत डुलत आला खान सय्यद बंड त्याच्या संगतीला सय्यद बंड त्याच्या संगतीला आणि शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगतीनं कोण होता तर शिवा महला होता आणि खानाच्या सोबतीनं कोण होता तर सय्यद बंडा होता त्याचा अंगरक्षक आणि आमच्या राजाच्या संगतीनं कोण होता तर जीवा महला होता पण जीवा महला कोण होता जीवा महला न्हावी होता न्हावी हो न्हावी आणि राजाचा संग आमच्या राजानं कधी जात पात पाहिली नाही महारवार केली तांबुळी वासुदेव धनगर आगरी कोळी 18 पगड जाती 12 बलुतेदार हवा इतकाच नव्हे तर ब्राह्मण मुसलमान हे देखील माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढले त्यातला जीवा मग त्यातला होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा शिवबाच्या संगती शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला शामियानामध्ये येताच आमच्या राजाला पाहून त्यो खान म्हणतो कसा आओ शिवाजी आओ हमारे गले जो लज्जा से कान्हा कमारी को हसरी कान्हा कमारी को हसरी नजर राखून काय बघतोस आमचा राजा आमचा शिवाजी राजा बी काय कच्चा गुरुचा चेला नव्हता राजा थोर पाहतो त्याची न्यारी राजा थोर पाहतो त्याची न्यारी राजाला आलिंगन दिलं धक्का केला किलो खानदा विमान मान्याला खानदा विमान मान्याला कटरीचा वार त्यानं केला खऱ्या खऱ्या आवाज झाला चिलखत होत अंगाला हे चिलखत होत अंगाला खानाचा वार फुका गेला खान यडबड इतक्यात महाराजानं कोटंबती पिछवा ठकलाला नाकाचा महारा केला फाडलं पोटाला प्रतापगडचे युद्ध झाले प्रतापगडचे युद्ध झाले रक्त सांडले अन पाप सारे गेले अन पावन केला कृष्णेचा पावन केला कृष्णेचा अन लाविली गुलामीची होवा लाविली गुलामीची होवा लाविली गुलामीची होवा अन मराठेश्वरी जसा शिवाजी जन्माला यावा लागतो तसा जीवाला जीव देणारा मावळाही जन्माला यावा लागतो तानाजी मालुसरे वीरबाजी पासलकर झुंजारराव मरळ नेताजी पालकर बाजी प्रभू देशपांडे शिवा काशेत अव समोर साक्षात मरण दिसत असताना बी स्वतःला त्या खाईत लोटून देणारा बाजी प्रभू देशपांडे काय आणि शिवा काशेत काय स्वराज्याच्या निर्मितीपासून सोबत पण सिंहासनाधीश महाराजांना पाहण्याचं भाग्य बाजीच्या नशिबी नव्हतं
प्रसंगही तसा बाकाच. सिद्धी जोहारने पन्हाळगडाला 60,000 फौजेनिशी वेढा दिलेला. खाली मुंगीही निसटणार नाही एवढा कडक पहारा. गडाबाहेर कसं पडायचं याचा विचार करत असताना शिवा काशीद महाराजाच्या भेटीस आला. मुजरा महाराज, महाराजांची चरणी एक विनंती आहे. बोला शिवा काशीद. महाराज, आपण सिद्धी जोहरला तहासाठी सांगावा धाडावा. काय सांगावं? वय महाराज, पण तहाची बोलणी कराय आपण नाही, म्या जाणार. मी आपल्या वाणी दिसतो ना? हा, आपली कापडा आणि पालखी तेवढी द्या महाराज. म्हणजे? वय, आम्ही सिद्धीच्या भेटीला जातो आणि आपण गडाबाहेर पडा. अहो, तुम्हाला काही दगाफटका झाला तर? महाराज, तसं होणार नाही. आणि दगाफटका झालाच तर माझ्या वाणी शेकडो शिवाकाशी तयार होतील. पण स्वराज्याला आपल्या वाणी राजाची गरज आहे. योजनेनुसार तयारी केली. शिवा काशीद महाराजांच्या पालखीत बसून सिद्धी जोहरच्या भेटीस गेला आणि महाराज पन्हाळगडावरून निसटले. पण फजल खान, क्या तुमने देखा है शिवाजी को? हाँ, देखा है. प्रतापगडच्या भेटीच्या वेळेस मी अब्बाजान अफजल खानासोबत होतो, तेव्हा पाहिलंय मी शिवाजीला. तो तुम यहाँ ही ठहरो, क्योंकि यहाँ किसी ने भी शिवाजी को नहीं देखा. हुजूर, हुजूर शिवाजी आया है. तो ले आओ उसको. हुजूर, मुझे नहीं लगता ये शिवाजी है, ये तो कोई और ही है. अच्छा, तो पूछो उसको. क्या तुम सचमुच शिवाजी हो? हाँ, मैं ही शिवाजी हूँ. नहीं, तुम शिवाजी नहीं हो सकते. झूठ, मैं ही शिवाजी हूँ. अगर जान चाहिए तो सच बताओ. जान? शिवाजी जान के लिए नहीं, स्वराज्य के लिए जिंदा है. यानी तू? हाँ, मैं ही शिवाजी महाराज हूँ. हुजूर, सच बता दे, नहीं तो अब भी वक्त है. सच बता, सच बता, तू कौन है? हाँ, मैं शिवाजी. अरे येड्यानो, शिवाजीचं सॉंग घेणाऱ्याला ओळखू शकला नाही तर खऱ्या शिवाजीचा विचारच सोडून द्या. महाराज, हा तुम्हाला शेवटचा मुजरा. महाराज, एक मावळा धारातीर्थी पडला, पण लाखाच्या पोशिंद्याचं काय? शिवाजी महाराजांना तर विशाल गडावर पोहोचायचं होतं. सोबत फक्त 600 सैनिक, पाठीमाग सिद्धी जोहरची आग ओकणारी फौज. ते सर्व घोड्यावर, महाराजांनी मावळे पायी. अंतर कापणं कठीण होतं. त्यात पाऊस सुरू झाला. मृत्यू अटळ, पाय चिखलात रुतत होते आणि कानावर घोड्यांच्या टापांचे आवाज. रात्र बैऱ्याची होती, थांबणं गरजेचं होतं. आज परीक्षा होती नियतीची, महाराष्ट्राच्या अभिमानाची, मानबिंदूची. आज महाराष्ट्राचा सौभाग्य टिळा पुसला जातोय की काय ही विवंचना पावनखिंडी जवळ येऊन थांबली. कारण काही शक्य नव्हतं. करा नाही तर मरा. आणि मृत्यूच्या छाताडावर पाय रोवून महाराष्ट्राचा सौभाग्य टिळा पुसण्याची हिंमत दाखवणाऱ्या सिद्धी जोहरचे हात मुळासकट उपटून टाकण्यासाठी उभा होता तो पहाडासारखा बाजी प्रभू देशपांडे. थांबा. रात्र तडी चढून ऊर फाटले. पावसाचा जोर वाढलाय. पाय चिखलात रुततोय. घनीम घोड्यावर आपल्याला गाठतो.
मावळ्यांच्या पायात शीण नाही की अंगात त्राण. इथेच थांबू. यापुढे मनगटाच्या आणि तलवारीच्या जोरावर लढू. पुढे आई भवानीची इच्छा. राज, असं का बोलता? तुमचे हे मावळे मेलेल्या आईचं दूध प्यालेले नाहीत. कपाळावर स्वराज्याची माती आहे आणि मस्तकावर तुमचा हात. एवढ्या तटबंदीतला एक एक मावळा त्या मुघलांना भारी पडेल. अहो पण बाजी. राज, अहो लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. पण बाजी, माझा एक एक मावळा लाख मोलाचा आहे हे आम्ही कसं विसरू? तुमच्यासारखा एकनिष्ठ निधड्या छातीचा बाजी जन्माला यायला शतके निघून जातात. राज, कधी कधी नोकरानं पण धन्याला आदेश देण्याच्या वेळा असतात. आमचा मुक्काम आता इथंच. सिद्धी जोहर जर खिंडीपार झाला तर सारी मराठी शाहीच नष्ट होईल तुमच्या रूपानं. नाही बाजी, आम्ही पण थांबतो. राज, तुमच्या खंजीरानं आमचा शिरच्छेद करा. हो, तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर आऊ साहेबांना आम्ही कुठल्या तोंडानं सामोरं जाऊ? अख्खा महाराष्ट्र तुकेल आमच्या तोंडावर. राज, निघा. आमची काळजी नको, स्वराज्याची काळजी घ्या. हा बाजी गेला तर असंख्य बाजी तयार होतील, पण शिवाजी? ठीक तर, पण बाजी काळजी घ्या. अहो, तुमची पण गरज आहे या स्वराज्याला. घाबरू नका महाराज. जगलो वाचलो तर गडावर भेट होईल आपली. आणि हो, तोफांचे आवाज करून तुम्ही गडावर पोचल्याची वार्ता आम्हाला द्या. तोपर्यंत हा बाजी त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत गनिमाला खिंडीपार होऊ देणार नाही. तोफांचे आवाज ऐकल्याशिवाय हा देह खाली ठेवणार नाही तुमचा हा बाजी. मुजरा महाराज. बाजी गेल्याचं शल्य महाराजांच्या जिव्हारी लागलं.
एकाच मोहिमेत शिवा काशीद आणि बाजी प्रभू सारखे खंदे मावळे गमावले होते. एवढ्या धक्क्यानं एखादा माणूस हादरला असता, थांबला असता. पण थांबतील ते शिवाजी महाराज कसले? महाराज अजून खवळून उठले. प्रत्येक मावळ्याच्या बलिदानाचा बदला घ्यायचा होता. महाराजानं आता आणखी मोहिमा आखल्या. गणित थकला नव्हता. अशाच एका लढाईसाठी महाराजांनी फरमान काढलं व आणि सांगावा जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी जबाबदारी माझ्या खांद्यावर आली. अहो, स्वराज्यात सुद्धा निजाम, आदिलशाह, औरंगजेब याचे हेर बातमी काढण्यासाठी फिरत होते. त्या समजाचा डोळा चुकवून महाराजांचा सांगावा मावळ्यांपर्यंत पोहोचवायचा होता. घराघरात याची बातमी पोहोचवायची होती. सरळ सांगणं कठीण. मग ठरलं सांकेतिक भाषेत सांगायचं. पण कसं? अहो, याचा विचार करत असताना लग्नाची आठवण झाली बघा. आता लग्न म्हणल्यावर लगबग, धावपळ, लग्नाची खरेदी आलीच का नाही? अहो, चला चला लग्नाला चला. अहो, चला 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 लवकर, लग्न आहे लग्न. चला लगीन काय करा लवकर. समजलं नाही भाई. बसायला तुम्हाला मेनाची गाडी, बसायला तुम्हाला मेनाची गाडी, बसायला तुम्हाला मेनाची गाडी, मेनाची गाडी, मेनाची गाडी, बसायला तुम्हाला मेनाची गाडी. गाडीवर व्हायला मुंगळ्याची जोडी. तुम्ही गाडी खाली बसा, गाडी खाली बसा. नाही समजलं भाई. नाही नाही, अहो सांकेतिक भाषेत सांगावा घेऊन आलोय म्या. बसायला तुम्हाला मेनाची गाडी, गाडी वाढायला मुंगळ्याची जोडी. तुम्ही गाडी खाली बसा, पोरं बांधा खांबाला, कुत्रे घ्या काखला. म्हणजे काय होत? नाही समजलं. नाही आता लगेच समजेल. पोरं बांधा खांबाला, कुत्रे घ्या काखला ना लग्नाला चला हो. गंगूबाई, गंगूबाई, अगं झालं